नमस्कार. शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मुलांना संध्याकाळी 4-5 वाजता भूक लागते. आईने वेगळे काहीतरी बनवावे, तेही चटपटीत असावे असे त्यांना वाटते. त्यावेळेस अशा भेळ बनवल्या तर त्यांना खूप आवडेल. कैरीमुळे ह्या सर्व भेळ खूप छान लागतात. ह्या इतक्या टेस्टी होतात की लहान मुलांबरोबरच मोठेही आवडीने खातील. भेळसाठी सुकी चटणी बनवून ठेवली तर तुम्ही केव्हाही ह्या भेळ बनवू शकता. सुरुवातीला मॅगी भेळ बनवूया. आटा मॅगीचे 2 पाकिट घेतले आहे. त्यासाठी सर्वप्रथम मॅगी कुस्करून घेऊया. त्यातील एक पोळपाटावर ठेवून अशा पद्धतीने दाबूया. हाताने कुस्करण्यापेक्षा ही पद्धत सोपी आहे. ह्यामुळे मॅगी एकसारखी कुस्करली जाते. एकसारखी झाली नाही तर काही मॅगी भाजेल व काही कच्ची राहील. भेळ म्हटले की तोंडाला पाणी सुटते. मॅगी व भेळ दोन्हीही सर्वांनाच आवडतात. हे एका बोलमध्ये काढूया. ह्यातील मॅगी मसाला आपण बाजूला ठेवूया. हा आपण नंतर वापरणार आहोत. हे दुसरे पाकीट ह्या पद्धतीनेच बारीक केले आहे. मॅगी भेळ करण्यासाठी आपण आटा मॅगीचे 2 पाकीट कुस्करून घेतले आहेत. कढईत 2 छोटे चमचे तेल गरम करूया. ह्यात कुस्करलेल्या नूडल्स घालूया. ह्या नूडल्स सतत हलवत राहावे, त्यामुळे त्या सर्व बाजूंनी छान भाजतील. नूडल्स तांबूस रंगावर भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. कुरकुरीत, टेस्टी, झटपट होणारी, साधी व सोपी चटपटीत मॅगी भेळ बनवूया. 5 मिनिटात बनणारी ही मॅगी भेळ सर्वांनाच आवडेल. मॅगीचा कच्चेपणा गेला आहे. कुरकुरीत झाली आहे. तांबूस रंग आला आहे. काढून घेऊया. हे खूप पटकन भाजते. एका बोलमध्ये भाजलेल्या मॅगी नूडल्स, 2 मोठे चमचे केचप, मिक्स करूया. बदल हवा असल्यास केचपऐवजी शेजवान सॉस घेऊ शकता. आटा मॅगीऐवजी मॅगी, इपी, पतंजली ह्या नूडल्स घेऊ शकता. चाट मसाला 1 छोटा चमचा, काश्मीरी लाल तिखट 1 छोटा चमचा. हे कमी तिखट असते. चवीनुसार मीठ, लिंबाचा रस, मिक्स करूया. कांदा 1 छोटा, टोमॅटो 1 छोटा, शेंगदाणे 2 मोठे चमचे, उकडलेला बटाटा, नायलॉन शेव थोडीशी, भेलपुरी कुस्करून घालूया. कोथिंबीर, मिक्स करूया. उकडलेला बटाटा आवडत असेल तरच घाला. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. शेवटी मॅगी मसाला घालूया. टेस्ट खूप छान आहे. कमी वेळात व कमी साहित्यात बनते. चटपटीत मॅगी भेळ तयार आहे. ही मॅगी भेळ मुलांसाठी अवश्य बनवा. त्यांना खूप आवडेल. कुरकुरीत, चटपटीत, झटपट होणारी भेळ तयार आहे. मॅगी भेळ आवडली ना? मग नक्की लाईक करा. दुसरा प्रकार आहे सुकी भेळ. सुकी भेळ बनवण्यासाठी सुकी हिरवी चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात फुटाणे अर्धा कप, कोथिंबीर अर्धा कप, पुदिना पाव कप. कोथिंबीर व पुदिना स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडे करून घेतले आहे. कोरडे केले नाही तर चटणी ओली होईल. हिरवी मिरची 3. हिरव्या मिरचीचे प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आले अर्धा इंच, काळं मीठ 1 छोटा चमचा, जिरे पावडर अर्धा छोटा चमचा, चवीनुसार मीठ. हे पाणी न घालताच वाटून घेऊया. अशा पद्धतीने सुकी हिरवी चटणी बनवली आहे. ह्या चटणीमुळे भेळ खूप टेस्टी होते. भेळवाले ही चटणी वापरून टेस्टी भेळ बनवतात, जी आपल्याला खूप आवडते. ही सुकी हिरवी चटणी फ्रीजमध्ये ठेवली तर 8 दिवस टिकते. आता एका मोठ्या पातेल्यात
4 कप मुरमुरे घालूया. हे मुरमुरे निवडून घेतले आहे. मुरमुरे कुरकुरीत नसतील तर कढईत कुरकुरीत होईपर्यंत गरम करावे किंवा कुरकुरीत होण्यासाठी उन्हात ठेवावे. मुरमुरे कुरकुरीत असतील तर भेळ खायला छान लागते. मोठे पातेले घेतल्यामुळे भेळ मिक्स करायला सोपे जाते आणि भेळ व्यवस्थित मिक्स होते. फरसाण तुमच्या आवडीचे घ्या. तिखट शेव, खारे शेंगदाणे, तिखट बुंदी, फुटाणे, मसाला चना डाळ, भेलपुरी कुस्करून घालूया. बारीक कट केलेला कांदा, बारीक कट केलेला टोमॅटो, बारीक कट केलेली कैरी. सध्या मार्केटमध्ये कैरी अवेलेबल आहे म्हणून बारीक कट केलेली कैरी घातली आहे. उकडलेला बटाटा, सुकी हिरवी चटणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. चाट मसाला अर्धा छोटा चमचा, चवीनुसार मीठ. मुरमुरे, फरसाण आणि चटणीमध्ये मीठ आहे त्यामुळे मीठ कमी घालूया. बारीक कट केलेली कोथिंबीर, अर्धे लिंबू. कैरीचा सीझन नसेल तर कैरीऐवजी लिंबाच्या रसाचे प्रमाण वाढवावे. तोतापुरी कैरी असल्यामुळे ही कमी आंबट आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करूया. सुक्या भेळमधील साहित्याचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एखादे साहित्य अवेलेबल नसेल किंवा आवडत नसेल तर घालू नका. भेळ बनवल्यावर ताबडतोब खावी. खूप वेळ ठेवू नये, नाहीतर ती मऊ होते. त्यामुळे जेव्हा भेळ खायची असेल तेव्हाच मिक्स करावी. भेळसाठी सुकी चटणी बनवून ठेवली तर तुम्ही केव्हाही भेळ बनवू शकता. ही आयडिया आवडली ना, मग नक्की लाईक करा. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झाले आहे. सर्व करूया. मुलांना संध्याकाळी 4-5 वाजता भूक लागते, त्यावेळी ही सुकी भेळ बनवू शकता. कारण ही बनवायला खूप सोपी आहे आणि खायला चटपटीत व कुरकुरीत. सुकी भेळ तयार आहे. तिसरा प्रकार आहे मटकी भेळ. त्यासाठी जी सुकी भेळ बनवली त्यातीलच थोडी भेळ घेऊया. त्यात शिजवलेली मटकी घालूया. ही मटकी मीठ, हळद व पाणी घालून शिजवून घेतली आहे. मटकी खूप शिजवू नये. मिक्स करूया. मटकीमध्ये पाणी असेल तर ते निथळून घ्यावे. मटकीची सुकी भेळ तयार आहे. मटकीमुळे ही भेळ पौष्टिक झाली आहे. आपण भेळमध्ये मटकी घातली आहे त्याप्रमाणेच तुम्ही उकडलेले मक्याचे दाणे, उकडलेले मूग किंवा इतर कडधान्ये किंवा डाळिंबाचे दाणे घालून सुकी भेळ बनवू शकता. ही खूप टेस्टी झाली आहे. बाहेर मिळते तशीच झाली आहे. मुंबई चौपाटीवर अशीच भेळ मिळते. मटकी भेळ तयार आहे. तयार आहे मॅगी भेळ, सुकी भेळ आणि मटकीची सुकी भेळ. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा शांभवीज किचन. धन्यवाद.